नमस्कार. होम मिनिस्टरमध्ये मी आदेश बांदेकर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. कल्याणमध्ये आलेले आहोत आणि कल्याणमधल्या आज आपण वहिनींना भेटणार आहोत, ज्यांचं नाव आहे आदिती सागर विस्पुते. न्यू लुल्ला कॉम्प्लेक्स, आधारवाडी, कल्याण पश्चिम हा परिसर आणि विस्पुते कुटुंबाला आत्ता आपण भेटणार आहोत. आजच्या भागात काय घडणार ते आपण बघणार आहोत. चला विस्पुते कुटुंबाला भेटूया. कल्याणमधल्या वाट बघतायत आणि ऐकूया त्यांची प्रेमकथा. नमस्कार. नमस्कार. या उखाणा होम मिनिस्टर व्यक्त करत आहे स्त्रियांचे मनोगत. सागररावांचं नाव घेऊन करते आदेश भाऊजींचं स्वागत. वा वा वा, द्या ओळख करून सगळ्यांची. हे माझे मिस्टर सागर, ज्या माझ्या सासूबाई, ते सासरे, नमस्कार. हे बाबा आहेत, नमस्कार. ती माझी मोठी मुलगी तन्वी, मृणाल ताई आणि त्या आमच्या मावशी आहेत. बाकी लहान मुलं. नमस्कार सगळ्यांना. चला आता सुरुवात करूया आजच्या गप्पांना. नमस्कार. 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 पहिल्यापासून कल्याणमध्ये? हो कल्याणमध्ये. कल्याणला कुठे? आम्ही चेंबर जवळ आहे सो कल्याणमध्ये. घरी कोण कोण होतं? घरी आई वडील मी इकुलता एक. तुमच्या घरी कोण कोण? आई बाबा आणि एक लहान बहीण. पण शाळा कुठली तुमची? बदलापूरला. मी बदलापूरला होते. बालपण सगळं बदलापूर. लग्नानंतर कल्याणला. तुमचं कसं काय? माझी शाळा कल्याणमध्ये होती. मी सुभेदारवाड्याचा स्टुडंट आहे आणि नंतर मग कॉलेज सुद्धा कल्याणमध्येच, बिर्ला कॉलेज. तुमचं कॉलेज कुठलं? बदलापूर आदर्श कॉलेज. आदर्श. नंतर पुढे? आणि मग मी एक छोटासा स्वतःचा बिझनेस स्टार्ट केला होता. कुठे? टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये. आमची टुरिस्ट कार होती. बरं. तर आम्ही टूर्स वगैरे करायचो आणि नंतर मग मी FMCG मार्केटमध्ये मार्केटिंग सुरू केला. अरे वा. आणि हां, तिथे मी नेटवर्क मार्केटिंगमध्ये होतो आणि त्याच ऑफिसमध्येही मॅनेजर होते. आधी प्रोफेशनल कॉन्टॅक्ट होते. आधी प्रोफेशनल कॉन्टॅक्ट होते. ऑफिस कुठे होत? ठाण्याला. मग काय झालं? थोडी ओळख वाढली आणि मग बोलणं वगैरे सुरू झालं आमचं. अच्छा. मग आणि नंतर मग अधून मधून त्याला कधी मी स्टेशन पर्यंत वगैरे ड्रॉप करायचो. नंतर ते ठाणे टू बदलापूर व्हायला लागलं ड्रॉप. ते मध्ये ऍक्च्युली पाऊस वगैरे जास्त पडला होता. कुठे पाऊस पडला? ठाण्यात. मग काय झालं? मग एक दोनदा बदलापूरमधला सोडायला वगैरे आले. कसे कसे? कसे? बाईकवरती. आम्ही बाईक, आम्हा दोघांना बाईकवर खूप लांबपर्यंत फिरायला आवडतं. हो का? हे तुम्हाला कधी कळलं? दोन तीन मीटिंग मध्ये कळलं. दोन तीन मीटिंग मध्ये तुम्हाला कळलं? म्हणजे ठाणा स्टेशन पर्यंत जरा अंतर कमी वाटायला लागलं. हो ना? हा. मग असे एक दोन वर्ष ओळख होती, भेटणं फिरणं चालू होतं. दोन वर्ष तुम्ही बदलापूरला सोडायला जात होता? हा जवळपास. म्हणजे कामाच्या निमित्त मी ऑफिस मध्ये जायचो. हो, रोज जायचे कामासाठी. त्यानंतर थांबा, आधी अंतर कुठे कमी होत आहे ते बघतो. मग नंतर सामान वगैरे, आमचं जे काही ऑफिसचं सामान असतं ते घ्यायला जावंच लागायचं तिकडे. बरोबर बरोबर. मग त्याच्यानंतर परचेस वगैरे झाला, मंथ एंड मध्ये लेट झाला तर मग ही पण लेट निघायची, मग मी तिला ड्रॉप करायचो. मग बदलापूरला हे कुठपर्यंत सोडायचे? घरापर्यंत. अगदी? हो. थेट? हो. मग घरात कोण बघायचं नाही? अशी ओळख करून दिली होती की ऑफिशियल माणूस सोडणार आहे. मग फ्रेंड आहे. हा फ्रेंड आहे. हा राहतो कुठे? कल्याणला. कल्याणला. हा ऑन दी वे जाता जाता बदलापूरला मला सोडून. मग पुढे काय झालं? एकदा यांनी विचारलं होतं आपण लग्न असं कुठे कुठे स्पॉट कुठे होता सांगा मला. असेच बाईक वरतीच बाहेर निघालो होतो. त्यांनी विचारलं होतं, म्हणजे त्यांच्याकडे घरात विषय चालू होता लग्नाचा. त्यांनी मला हे साधारण किती वर्ष बाईक वरून यांनी सोडल्यावर त्यांच्या मनात? एक दीड वर्षानंतर. एक दीड वर्ष मात्र? एक वर्ष जात होता. म्हणजे बाईक तोपर्यंत असं कोणी तिसरे व्यक्ती फ्रेंड असे कोणी नव्हते. घर एके घर आणि आपले कॉन्टॅक्ट सोडत त्यांनी मला विचारलं आणि त्यांच्याच घरी आधी विषय वगैरे झाला. सुरुवातीला मम्मींचा होता नकार. पुढे जाऊया आपण जर त्यांच्याकडे. काय झालं हे? कधी साधारण वर्षभर सोडत होता बदलापूरला. हो. मग नाही, मग बऱ्याच आमच्यामध्ये बरेच डिस्कशन झाले आणि मग विचार पटले आणि
मला वाटलं की आपण पुढे विषय नेऊया प्रोफेशन लाईक जसं प्रॉपरच नेऊया. पण मला सांगा, एक मुलगी वर्षभर बाईकवर बसते आहे न चुकता, मग तरीसुद्धा तुम्हाला हे टेन्शन होतं की हा विषय पुढे नेऊया? हे खरं एक वर्षापूर्वी न्यायचा होता ना विषय पुढे, मग तेव्हा भीती होती की हिला पुढे विषय न्यायचा आहे की नाही असं. मध्येच उतरली तर त्या पाईप लाईनला है ना, किंवा शिळ फाट्यालाच म्हणाले आता जा तू तुझा, मी जाते टॅक्सीने किंवा रिक्षाने, असं काय होतं? नाही असं काही नाही. मग आम्ही असं ठरवलं की आपापल्या घरी सांगूया आणि सगळे म्हणतील तसंच करूया. म्हणजे हे नंतर ठरवलं 1.5 वर्षांनी. हा, पण जेव्हा तुम्ही तुमच्या घरी सांगितलं तेव्हा काय प्रतिक्रिया होती? सुरुवातीला तर आईला मी आधी एकदा एक दोनदा फोटो दाखवला होता की माझी फ्रेंड आहे वगैरे, तर मग ती जनरली ती म्हणाले की मला वाटलंच होतं हीच घरी येणार. म्हणजे त्या मला भेटल्यावर पण म्हणाल्या की तुझा फोटो पाहिला पाहिला मी म्हटलं होतं की हीच घरी येणार. हो, आणि तुमच्या घरी कधी कळलं? मम्मींनी होकार दिल्यानंतर मी बाबा म्हणजे आईबाबांना सांगितलं आणि सुरुवातच अशी केली की मुलगा वेल सेटल आहे, असं घर आहे, असं शिक्षण आहे, आमचे विचार जुळतात एवढी वर्ष ओळखले. मग त्यांनी डायरेक्ट भेटायचं वगैरे ठरवलं की आपण दोन्ही फॅमिली मिळून भेटूया. सागरचे आजोबासुद्धा आहेत तर वय जास्त आहे म्हणून आधी इथे आले नाही आहेत. बरोबर. तर मग मम्मी पप्पा तिकडे त्यांच्याशी बोलायला धुळ्याला गेले होते. धुळ्याला? हा. तर एकंदरीत सगळ्या कुटुंबाचा होकार घेऊन मग पुढे 1.5 महिन्यात लग्न झालं. बरं, पण ते मला सांगा हा होकार बिकार मिळेपर्यंत तुम्ही बाईकवर वगैरे काय बसला नाही? नाही, भेटत होतो. तुझा तुझा माझी मी जाते असं? नाही, भेटत होतो. भेटत होता म्हणजे त्याच्यात कुठे खंड नाही पडला. हो ना, मला कळत नाहीये, मला कसं हे पहिल्यांदा ऐकतोय ना अशा कथा म्हणून म्हटलं मी. पण मग दोन्ही घरातनं होकार झाला आणि लग्न झालं. बरं, मला तुम्हाला विचारायचं आहे या 2.5 वर्षात असं कोणता क्षण होता, लागीर झालं जी क्षण, की जेव्हा तुम्हाला वाटलं की हीच आपल्या आयुष्याची साथीदार? ॲक्च्युली तो एक सिरीजच आहे की बऱ्याच वेळा असं मला वाटलं की हां ही स्ट्रॉंग आहे म्हणून मी फिरणं स्टार्ट केलं. त्याच्यानंतर 2-3 दिवसानंतर आमच्यामध्ये बोलणं झालं होतं बऱ्याच वेळ. बरं, त्याच्यानंतर मी म्हणजे एक एक इमेज असते आपल्या मनामध्ये की ओके ती बदलापूर स्ट्रॉंग, एक थोडं स्ट्रॉंग पार्टनर हवा आणि वॉट एक्झॅक्टली. तर जवळ साधारणतः 6 महिन्यानंतर आम्ही फिरता फिरता एकदा हॉटेलमध्ये बसून जेवताना मला असं वाटलं की तिचे बरंच तिचे स्टोरी काय मागवलं होतं तेव्हा, की असं काय होतं जेवणात जेवता जेवता मला असं वाटलं, मला सांगा. मी बऱ्याच ठिकाणी हा प्रॉब्लेम आहे त्यांना सांगेन त्या हॉटेलमध्ये जेवायला जाऊ. तेव्हा तुम्हाला असं वाटलं का की तिची पूर्ण आधी तिचं डिटेल बॅकग्राऊंड मला पूर्ण कळालं आणि I was very impressed. I said, okay, we should go with you. तुमच्याकडे कधी? ऍक्च्युअली सागरचा स्वभाव जो आहे ना तो खूप शांत आहे. बर, म्हणजे आदिती म्हणेल ते फायनल अशा पद्धतीने. ती म्हणजे मी आदिती. अच्छा, आदिती. मला वाटलं अजून कोण आहे. नाही, म्हणजे ते त्यांच्याही आई वडिलांना खूप छान रिस्पेक्ट करतात. माझ्या आई बाबांशी व्यवस्थित. आमच्या लग्नाच्या वेळी आईची तब्येत खूप बिघडली होती, पॅरालिसिस वगैरे. बर, तर आईच्या जागेवर जे झालं पाहिजे ते सगळं माझ्या सासूबहिणीवरही केलं होतं. सो एकंदरीत त्यांचा स्वभाव खूप छान आहे ना, म्हणून मग मी नेहमी कम्फर्ट असायचे त्यांच्याबरोबर. पण त्याच्यात एक वाक्य खूप महत्त्वाचं आहे की आदिती करेल ते. हो, म्हणजे आम्ही आत्ताही असं आमच्या ग्रुपमध्ये वगैरे डिस्कस करतो ना, तिने सांगितलंय ना मग मी आहे अशा याच्यात. अच्छा, म्हणजे तुमची परमिशन असेल तरच सगळ्या गोष्टी. परमिशन नाही, आमचे विचार सांगतात की आम्हाला. जेव्हा तुम्ही दोघे एकमेकांना भेटले होते त्यावेळेला मॅनेजर म्हणून तुमची हुकूमत होती? असं नाही, कारण ते प्लॅटिनम होते, सो मला जास्त रिस्पेक्ट द्यावा लागायचा त्यावेळी. असं का? या गप्पा सुरू असतानाच आता पहिला खेळ कुठला बघूया. 8 वस्तूंवर 8 टॅग ठेवा. नियम माहिती आहे? हो. काय? 1 रुपया मिळाला पाहिजे. किती संधी मध्ये? 4. हा, सगळे मदत करू शकतात. वेळ सुरू झाली. ₹2000. 3 संधी आहेत आता. ₹100. आता 2 संधी राहिलेल्या आहेत. 10 रुपये. एकच संधी शिल्लक आहे आता. त्याच्यावर बघ बाबा हे म्हणतात. हे कोणी सांगितलं? बाबा सांगतात. बाबा सांगतायत? हेच उघडायचंय का दुसरं काही बघायचंय? बाबांचं ऐकायचंय की बदलायचंय एवढंच विचारतो. ऐकायचं. हा, ऐकायचं ऐकायचं नक्की. हो.
बघा नंतर असं वाटेल की उगाच ऐकलं बाबांचं. नाही बाबा ऐकायचं. बाबांचं ऐकल्याचा फायदा 1 रुपया. 2111 रुपयाचं बक्षीस सुद्धा मिळालं आणि या 4 वस्तू सुद्धा तुम्हाला मिळाल्या. अभिनंदन. बोला. तो 2 वर्ष म्हणजे जात होता ऑफिसला, पण रात्री उशिरा वगैरे यायचा तर मला संशय आला होता की हे काहीतरी चाललंय, वेळेवर घरी येत नाही. कारण आधी कसं होत, आधी असं होत नव्हतं की तो उशिरा घरी यायचा. सुनेबद्दल काय म्हणलं? ती छानच आहे. आता माझ्या घरात मुलगी नाहीये मुळात, तर ती मुलगी म्हणून आमच्याकडे आली. आणि माझ्या सासरी पण, मला नणन वगैरे नाहीये तर मुलंच आहेत सगळी. मग तिच्या, ती आली तिच्यानंतर मग दोन्ही पण नाती आल्या, त्याच्यामुळे आम्हाला आनंद आहे. असं असं वेगळं काही नाहीये. सासरे बुवा, मुलगा प्रेमात वगैरे पडेल असं वाटलं होतं का? ते काय माहित नव्हतं एवढं पडेल पडेल असं असं वाटलं नव्हतं. हो ना, कधी सोनं विकळेल वाटलं नव्हतं. पण ते फोटो वगैरे दाखवल्यावर माहीत पडलं की आहे काहीतरी गडबड आहे. हो ना, पेट्रोलचा खर्च वाढतोय अचानक. ती पहिल्यापासूनच तशी जिद्दी होती स्वभावाची, लहानपणापासूनच की एखादी गोष्ट करायची म्हणजे करायचीच, ते ठरवून करणारच. तुम्हाला माहिती होतं का की कोणीतरी सोडायला येत आहे? अंदाज होता की येत आहेत सोडायला, पण आम्ही विचार करायचो की मित्र हल्ली तरुणपणी चालतं, मित्र मैत्रिणी वगैरे ते येत आहेत ते सोडायला आपलं, असं याच्यात आम्ही होतो. पण कधी असं मनात तुमच्या तसं थोडाफार अंदाज आला होता, अगदीच नाही असं नाही, कारण आपण काही तेवढे हे नसतो की आम्हालाही थोडासा अंदाज आला होता. पण म्हटलं तिच्या तोंडून येऊ देत बाहेर, म्हणजे मग आपण बोलकार वगैरे काय बोल, कसं आहे जावई? छान आहेत दोघंही जावई आमचे, छान आहेत. ती धाकटी मुलगी आहे, तिचा पण नवराई कुठे? आई मागच्या वर्षी गेली. अजून कोण बोलणार आहे आता द्या. आई मला खूप पर्टिक्युलर ठेवण्याचा प्रयत्न करते आणि माझे लाड करते. आई मॅनेजर आहे हे विसरलेली नाही. बरं, मला तुम्हाला विचारायचं आहे, आज क्षमा मागायची तर कोणाची आणि धन्यवाद द्यायचे तर कोणाला द्यायला? सॉरी म्हणायचं असेल ना तर मी मम्मी पप्पा आणि बाबा, आई नाही आता, पण ह्यांना करेन. कारण आपण बरेच वेळा म्हणतो मोठ्यांचा मान ठेवणं वगैरे, पण खूप वेळा असं होतं ना की स्वभावाप्रमाणे काही वेळेला प्रॅक्टिकल राहते, आहे बरोबर मग मी काय ॲडजस्ट करू, मग हा स्वभाव चुकतो माझा आणि हे मला मान्य आहे, तर मी त्यांचीच माफी मागेन. आणि धन्यवाद. धन्यवाद मी माझ्या बहिणीला आणि सागरना देईन, कारण त्या दोघांना माझी प्रत्येक गोष्ट 100% माहिती असते आणि तरी ते खूप छान मला समजून घेतात, विना तक्रार सगळ्या गोष्टी चालू असतात. तुम्ही सॉरी म्हणायचं झालं तर मी माझ्या आईवडिलांना आधी सॉरी म्हणू इच्छितो, कारण की मला अजून पण आयडिया नाही आहे की त्यांनी जेवढे अपेक्षा ठेवली होती त्याप्रमाणे मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या आहेत की नाही आजपर्यंत ना. आणि लग्नाच्या बाबतीतसुद्धा मी लव्ह मॅरेज केलं आहे, तर त्यांनी काही प्लॅन्स केले असतील आणि सो त्यांना मी सॉरी म्हणू इच्छितो. आणि थँक्यू म्हणायचं असेल तर ऑफकोर्स मी माझ्या मित्रांना ज्यांनी सपोर्ट केला, माझ्या नातेवाईकांना, माझे काका काकू आजोबाजी सगळ्यांनी ज्यांनी पॉझिटिव्हली रिस्पॉन्स दिला आमच्या लग्नाला, आणि ऑफकोर्स आदितीला पण थँक्यू म्हणेल मी की तिने छान मिळून मिसळून आमचा आतापर्यंत संसार चालवला. तुम्ही नाही थँक्यू म्हणाल मोटरसायकलवरून सोडल्याबद्दल. म्हटलं ना. बरं, आता थोडीशी धावपळ आहे आणि या धावपळीमध्ये बघूया 5, 7 आणि 11 यापैकी किती वस्तू आणणार आणि तीनही बक्षिसं मिळवून देणार का. वेळ 2 मिनिटाची आणि अक्षर आहे क. कप आणा, कंबा आणा, कागद, एका वेळी एकच पटकन कप. कात्री मांडणीत लावली आहे. कंबा, कंबा बेडरूम मध्ये समोर आहे. खाली 20 सेकंद झाली. कागद आणा कुठलाही खिशातला इथला. काडेपेटी, काडेपेटी इथे. कापूर नाहीये, कापूर नाहीये. 40 सेकंद झालेली आहेत. तुम्ही नाही, 1 मिनिट पूर्ण झालं, 1 मिनिट राहिलेलं आहे. सागर कपडा, कुठलाही कपडा नाही. काळी पर्स घ्या तुम्ही, आता कुठे ठेवली कोयरी? हा, झाडू आणा, झाडू केरचुनी, झाडू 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 झाडू. कार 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 कार. 30 सेकंद राहिली. सागर फक्त 30 सेकंद आहे. कंगन, सागर कंगन, कंगन झाडू मिळत नाहीये.
20 सेकंद राहिली. क्लिप दे हर्षो, क्लिप दे पटकन एक सागर. हर्षो कडून क्लिप आणा. नाही नाही दिलं की बाद आहे. नाही तिथे ठेवली सागर. कॅन्डल कॅन्डल करसोनी क्लिप आणा. क्लिप क्लिप आहे खाली. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आता सांगा काय काय आणलं. कप 1, कागद 2, कुंकू 3, कात्री 4, किल्ली 5, कंगवा 6, कांदा 7, कंगन 8, काडेपेटी 9, कपडा कपडा हा कपडा कॅलेंडर कपडा कंबल कॅलेंडर 10, कॅलेंडर कुकर 11, कार. अभिनंदन. हे महत्वाचं. आता त्याच्यामध्ये बऱ्याचदा मराठी असतं, इंग्लिश असतं, जे जे सुचतं ते ते उचलून आणतात. पण हा खेळ आहे आणि या खेळामध्ये बक्षीस मिळू नये म्हणून कुणाचा प्रयत्न नाही आहे. तर बक्षीस मिळू द्या आणि घराघरामध्ये जास्त बक्षीस जाऊ द्या, हीच इच्छा आहे. 5 वस्तू आणल्या म्हणून झी मराठीकडून ही पहिली भेट असते. 7 वस्तू आणल्या म्हणून झी मराठीकडून दुसरी भेट असते. आणि 11 वस्तू आणल्या म्हणून झी मराठीकडून तिसरी भेट असते. तरी बरं, इतर भाषेतले अजून काही शब्द माहिती नाहीत. नाहीतर जे काय म्हणता येईल ते केलं असतं यांनी. तुमच्या 3 अपेक्षा सांगा मिस्टरांनी. त्यांनी थोडं हेल्थ कॉन्शियस असावं. बरीच वर्ष झाली वेट लॉस मी सांगते, तर ते लक्षच देत नाही आहेत. प्रयत्न सुरू आहे. हेच मी खूप वर्ष ऐकते. या वेगाने जर प्रयत्न केला ना. दुसरी अपेक्षा. झोप खूप प्रिय आहे. सुट्टी मिळाली, कोणी असेल, कार्यक्रम असेल, माझा दिवस वाया गेला, मला झोपायला नाही मिळालं. बाकी दिवस ट्रॅव्हलिंग पण करत होते नाही सांगत होते. तिसरी अपेक्षा. नाही छान आहे तसं त्यांनी कंटिन्यू राहावं. तुमच्या 3 अपेक्षा सांगा. तसं तिचा स्वभाव खूप छान आहे, पण तिने जरा हळू थोडंसं कमी आवाजात कधी कधी बोलावं अशी माझी इच्छा आहे. कमी आवाजात बोलावं की बोलण्यापूर्वी विचार करावा. अच्छा, ती दुसरी अपेक्षा होती. चला 2 अपेक्षा आलेल्या. तिसरी अपेक्षा सांगा. आतापर्यंत जसं तिने बऱ्याच गोष्टी मॅनेज केल्या किंवा बऱ्याच ठिकाणी ती इनिशिएटिव्ह घेते, तर आणि तिचं एक क्वालिटी आहे की ती जे विचार करते खरोखर तिच्यासोबत घडून येतं. म्हणजे ती जे लग्नाच्या आधी तिने मला सांगितलं होतं की माझी इच्छा आहे की मला पैठणी होम मिनिस्टरकडूनच मिळणार. आणि एकदा संधी होती प्रेग्नन्सीमध्ये डोहा जेवण साडी घ्यायची, ते आवडली नाही मला की ही नको ती नको. तर मी खूप मस्करीत म्हणायचे की मला होम मिनिस्टरमधून मिळेल. म्हणजे हे इथे सांगण्यासाठी नाही, तर घरातल्या प्रत्येकाला माहिती आहे. सगळ्यांना सांगायची ती. आणि मी फक्त त्यांच्याकडूनच घेणार, तुम्ही नकाच घेऊ मला अशा याच्या. आणि काल परवा जेव्हा अचानक फोन आला ना, लिटरली 2 तास खूप प्लॅंक होते, काय करू काय नाही काही कळत नव्हतं. की नाही, माझे सगळेच स्वप्न पूर्ण होत आहेत, आता तुम्ही सगळे माझ्यासारखे पॉझिटिव्ह आहे. अरे वा वा, सगळ्यात महत्वाची गोष्ट माझ्यासारख्या सगळ्यांनी पॉझिटिव्ह व्हा ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि त्या माऊलीच्या सकारात्मक दृष्टिकोनामध्ये प्रत्येक घराने जर तितक्याच सकारात्मक पद्धतीने विचार केला तर घरातल्या सगळ्या गोष्टी सकारात्मक अशा घडू लागतील. तेव्हा तुमच्या या गोष्टीसाठी, तुमच्या पॉझिटिव्हिटीसाठी अगदी मनापासून शुभेच्छा. हां, तुम्ही दोन्ही उत्तरं दिली नाहीत. कमी झोपणार, उद्यापासून हेल्थसाठी प्रयत्न करणार, होकार नकार काय समजायचा? मी होकारच आहे. बरं वाटतंय ना ऐकून? त्यांना सुद्धा बरं वाटलं पाहिजे की नाही? त्यासाठी तुम्ही सांगा कमी आवाजात कधीपासून बोलणार आहात. करते प्रयत्न. आणि ते बोलण्यापूर्वी ते तोही नक्की करेन. नक्की हो. बघा आता आमची ही पॉझिटिव्हिटी आहे की उद्यापासून हे बदल होतील. हो नक्की. हसत खेळत आनंदात पॉझिटिव्हिटी हा आजच्या खरं तर भागातला थॉट आहे. प्रत्येक घरात पॉझिटिव्हिटी असावी म्हणजे मग निगेटिव्हिटीवरती मात करता येते. तर मला असं वाटतं हा खूप महत्त्वाची गोष्ट सगळ्या घरांसाठी. आणि याचबरोबर या कुटुंबाला शुभेच्छा देऊया. आणि शुभेच्छांबरोबरच झी मराठीकडून ही भेटवस्तू तुमच्यासाठी. अभिनंदन. सेंको गोल्ड अँड डायमंड्स यांच्याकडून वहिनींना सोन्याची नथ. कथास्तू पुणे यांच्याकडून वहिनींना ही पैठणी. अभिनंदन.
होम मिनिस्टरचा हा भाग इथे संपवून पुन्हा भेटूया अशीच एक पैठणी घेऊन होम मिनिस्टरच्याच पुढच्या भागात. नमस्कार.